गुड मॉर्निंग. आज आपण बघणार आहोत कॉन्सेप्ट ऑफ अ मेटाबॉलिझम. काल आपण बघितलं होतं एन्झाईमच्या ॲक्टिव्हिटी फॅक्टर्स वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईमवरती कसे ॲक्ट होतात ते बघितलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे कॉन्सेप्ट ऑफ अ मेटाबॉलिझम. सो व्हॉट इज मेटाबॉलिझम? मेटाबॉलिझम is sum total of all reactions occur in cell or body. बघा, मेटाबॉलिझम म्हणजे काय? ज्या सगळ्या रिॲक्शन्स आहेत किंवा ऑल सम ऑफ द बायोलॉजिकल रिॲक्शन्स. बायोलॉजिकल रिॲक्शनची सगळी जी सम आहे किंवा सगळ्या जेवढ्या रिॲक्शन आहेत, हाऊ मेनी रिॲक्शन्स आर इन द बायोलॉजिकल सिस्टम और इन अ सेल? थाउजंड्स, मिलियन्स ऑफ द रिॲक्शन्स ऑकर्स ॲट अ टाईम विदाउट एनी इंटरफरन्स. कुठल्याही प्रकारचा एकमेकांमध्ये इंटरफरन्स न होता ह्या सगळ्या रिॲक्शन काय होतात? परफॉर्म झालेल्या बघायला मिळतात. एकाच वेळेस वेगवेगळ्या प्रकारचे रिॲक्शन होत असतात. याचेही अगोदर बऱ्याच वेळा मी मेन्शन केलेलं आहे की माझ्या बॉडीमध्ये किती रिॲक्शन सुरू आहेत आणि ह्या सगळ्या कोणामुळे होतात? अगोदरचा बघितलेला कॉन्सेप्ट एन्झाईम्समुळे होतात. बरोबर. कशामुळे होतात? एन्झाईम्समुळे होतात. आणि ती रिॲक्शन एन्झाईममुळं फास्ट होते आणि पटकन होऊन जाते. ठीक आहे. ज्या ज्या वेळेस आपल्याला पाहिजे त्या त्यावेळेस एनर्जी, आता मी एवढं बोलतो आहे तर माझ्या बोलण्यासाठी लागणारी एनर्जी मला पाहिजे. ती एनर्जी कुठून येणार आहे? ATPच्या फॉर्ममध्ये येणार आहे. म्हणून ATP तयार करायला पाहिजेत माझ्या बॉडीमध्ये. ती रिॲक्शन चालू असते. दुसरं, त्या ATPमधली एनर्जी ब्रेकडाऊन करायला पाहिजे जेणेकरून माझ्या कामासाठी, आता मी माझा हातवारे करतो आहे, मी बोलतो आहे, आवाज निघतो आहे, याच्यासाठी एनर्जी पाहिजे मला. ती एनर्जी सप्लाय करण्यासाठी ATPचं ब्रेकडाऊन पण व्हायला पाहिजे. म्हणजे एका बाजूला ATP सिंथेसाइज केले जातात आणि दुसऱ्या बाजूला काय केलं जातं? ATPचं ब्रेकडाऊन केलं जातं. म्हणजेच एकाच वेळेस सायमल्टेनियस दोन प्रोसेस चालू असतात. आता दुसरी अजून प्रोसेस सुरू असेल, हीट जनरेट होते माझ्या बॉडीमध्ये, हीट जनरेट होते. त्या हीटमुळं अजून वेगवेगळ्या प्रकारच्या रिॲक्शन्स माझ्या बॉडीमध्ये होतात. दुसरं, माझ्या ब्रेनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रिॲक्शन सुरू आहेत. ह्या सगळ्या रिॲक्शन्स एकाच वेळेस होतात आणि ह्या सगळ्या रिॲक्शनला मिळून काय म्हणायचं? मेटाबॉलिझम असं म्हणायचं. दीज ऑल डिफरंट काइंड्स ऑफ रिॲक्शन. बघा, साधं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे रिॲक्शन झालेल्या बघायला मिळतात. साधं रस्त्यानं चाललो, ऊन पडलेलं असतं, उन्हामुळं आपल्याला घाम येतो, धूळ असते, धूळ डोळ्यात गेली की लगेचच डोळ्यातून पाणी येतं. दॅट इज ऑल्सो अ रिॲक्शन. ती सुद्धा काय? रिॲक्शन आहे. आणि ती रिॲक्शन होण्यासाठी सुद्धा काहीतरी वेगळ्या रिॲक्शन्स घडाव्या लागतात आणि त्या सगळ्या रिॲक्शन म्हणजेच काय आहे? मेटाबॉलिझम आहे. क्लिअर? ह्या सगळ्या रिॲक्शन आपल्या बॉडीमध्ये कंटिन्युअसली सुरू असतात. उठल्यानंतर वेगळ्या रिॲक्शन, झोपल्यानंतर वेगळ्या रिॲक्शन, ॲक्टिव्हिटी करतानाच्या वेगळ्या रिॲक्शन, फिजिकल वर्क करतानाच्या वेगळ्या रिॲक्शन. ठीक आहे. आपण वाचत असतानाच्या वेगळ्या रिॲक्शन. सगळ्या रिॲक्शन काही रिपीट होतात, काही बेसिक कंटिन्युअसली लागतात, काही स्पेसिफिक एकदाच होतात. कितीतरी दिवसातनं एकदाच होणाऱ्या सुद्धा रिॲक्शन आपल्याला असलेल्या बघायला मिळतात. ह्या सगळ्या रिॲक्शन्स म्हणजेच काय असतं? मेटाबॉलिझम असलेल्या बघायला मिळतं. सो दिस मेटाबॉलिझम आपल्याला डिटेलमध्ये शिकायचं. दिस ए मेटाबॉलिझम. दिस मेटाबॉलिझम ऑर दिस ऑल डिफरंट काइंड्स ऑफ द मेटाबॉलिक रिॲक्शन्स. ह्या सगळ्या रिॲक्शनला काय म्हणायचं? मेटाबॉलिक रिॲक्शन असं म्हणायचं. दीज मेटाबॉलिक रिॲक्शन्स कॅन बी ग्रुप्ड इंटू द टू. दोन प्रकारमध्ये आपण त्यांना डिवाइड करू शकतो ह्या सगळ्या रिॲक्शनला. आता बघूयात कुठल्या प्रकारचे रिॲक्शन्स असतील. एक आहे कॅटॅबॉलिक रिॲक्शन किंवा कॅटाबॉलिक रिॲक्शन. कॅटॅबॉलिझम, कटिंग, कॅटॅलिसिस कटिंग. बरोबर. कटिंग कुठलाही प्रोडक्ट असेल तर याच्यामध्ये काय केलं जातं? सिंपल मोलिक्युल्स आर फॉर्म्ड फ्रॉम द लार्जर मोलिक्युल्स. किंवा आपण काय म्हणूयात? लार्ज मोलिक्युल्स broken into the simpler one. लार्ज किंवा कॉम्प्लेक्स मोलिक्युल असं म्हणतात. लार्ज म्हणण्यापेक्षा कॉम्प्लेक्स मोलिक्युल्स ब्रोकन इंटू द सिम्पलर वन. काय म्हटलं मी? कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल काय केला? सिंपलमध्ये कन्वर्ट केला.
त्या रिॲक्शनला काय म्हणायचं, कॅटाबोलिक रिॲक्शन असं म्हणायचं. बरोबर. फॉर एक्झाम्पल बघा, कुठल्या कुठल्या कॅटाबोलिक रिॲक्शन असतात. आपण सकाळी काय करतो, नाश्ता करतो. तुम्ही केला की नाही मला माहीत नाही, पण मी तर करून आलो, कारण कदाचित तुम्हाला वेळ भेटला नसेल. आपण साधं काय खाल्लं, कुणी एखाद्याने सांगा मला, का नाही खाल्लं, खाल्लंच नाही, अरे बापरे, ठीक आहे. पोहे मी नाही खाल्ले पण तरीही ठीक आहे. साधा पोह्यामध्ये काय असतात, कार्बोहायड्रेट्स असतात. बरोबर, काय असतात, कार्बोहायड्रेट्स. सो दीज कार्बोहायड्रेट्स कशानं बनलेले असतात, सिंपल शुगरनं. वाचलं, ऐकलं असेल व्हिडिओ, ठीक आहे. कार्बोहायड्रेट्स कशानं बनलेले असतात, शुगर्सनं, वेगळ्या शुगर्स असतात. सिंपल शुगर कुठली आहे त्याच्यातली, वेल नोन असणारी कार्बोहायड्रेट्समधली. सो दीज कार्बोहायड्रेट्स, फॉर एक्झाम्पल स्टार्च. बरोबर, दिस स्टार्च इज कन्वर्टेड इन टू द सिंपल शुगर और सिम्पलर वन मोलिक्यूल अँड दॅट इज अ ग्लुकोज. कशात कन्वर्ट केला जातो, ग्लुकोजमध्ये कन्वर्ट केला जातो. बरोबर. आता स्टार्चचं कन्वर्जन कशात केलं, ग्लुकोजनं, कारण स्टार्च इज फॉर्म्ड ऑफ अ ग्लुकोज. एक लॉंग चेन असते ग्लुकोजची, त्याला काय म्हणायचं, स्टार्च असं म्हणायचं. ह्या स्टार्चचं छोट्या छोट्या मॉलिक्यूलमध्ये, म्हणजे सिम्पलर मॉलिक्यूलमध्ये, सिम्पल मॉलिक्यूल कुठला आहे, ग्लुकोज आहे, त्याच्यामध्ये कन्वर्ट केलं जातं. पहिलं फर्स्ट ते काय झालं, लार्ज मॉलिक्यूल इज कट इन टू द स्मॉलर और सिम्पलर. नाव काय, व्हॉट हॅपन्स, दिस ग्लुकोज इज यूज्ड टू रिलीज एनर्जी. काय केलं जातं, एनर्जी रिलीज करण्यासाठी वापरलं जातं. अँड दिस ग्लुकोज इज कन्वर्टेड इन टू द CO2 अँड वॉटर. बरोबर, कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर. कारण आपण हे सगळे कार्बोहायड्रेट काय, कार्बोहायड्रेट, वॉटर आणि कार्बन बनलेले असतात. याच्यासाठी फक्त ऑक्सिजन इथं आणला जातो, ऑक्सिडेशनसाठी काय केलं जातं, याचं ऑक्सिडेशन केलं जातं. आणि या ऑक्सिडेशनमध्ये काय केलं जातं, एनर्जी रिलीज केली जाते. अँड दॅट एनर्जी इज यूज्ड फॉर द परफॉर्मिंग डिफरंट काइंड्स ऑफ वर्क्स और परफॉर्मिंग डिफरंट काइंड्स ऑफ द अदर रिॲक्शन्स, सिंथेटिक रिॲक्शन्स असतील. ठीक आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा दुसरा पॉईंट काय लक्षात आला, देर इज अ रिलीज ऑफ अ एनर्जी इन द कॅटाबोलिक रिॲक्शन. अजून आपल्याला रिॲक्शन, आपल्याला भरपूर रिॲक्शन सांगता येतील. दुसरं काय, फॅट्स असतील, लिपिड्स खाल्ले तुम्ही, ऑइल, ठीक आहे, ऑइल खाल्लं, बरोबर, वेगळ्या प्रकारचं ऑइल खाल्लं, किंवा दुधामध्ये सुद्धा लिपिड्स असतात. ठीक आहे, फॅट्स खाल्ले, तूप खाल्लं, घी, त्याच्यामध्ये सुद्धा काय, लिपिड्स आहेत. सो दीज लिपिड्स आर फॉर्म्ड ऑफ 2 डिफरंट कंपोनंट्स. तुम्हाला माहिती आहे लिपिड्स कशानं बनलेले असतात, 2 कंपोनंटनं बनलेले असतात. तर सगळ्यात महत्त्वाचे कंपोनंट कुठले आहेत त्याच्यामध्ये, ग्लिसरॉल आणि काय असतं, फॅटी ॲसिड. बरोबर, दीज बोथ आर कन्वर्टेड इन टू द CO2 प्लस H2O ड्युरिंग दिस एनर्जी इज रिलीज्ड. आणि हाच CO2 आपण बाहेर टाकतो. हा CO2 काय करतो, आपण बाहेर रिलीज करतो. एक्सपायरेशन म्हणतो आपण त्याला, उच्छ्वास असं म्हणतो. ठीक आहे, उच्छ्वास बाहेर सोडलेला जो असतो त्याच्यामध्ये काय असतो, कार्बन डायऑक्साईड असतो. कुठून आला, ह्या सगळ्या रिॲक्शनमधून आला. ठीक आहे. तर इथं सुद्धा आपल्याला ग्लिसरॉल आणि फॅटी ॲसिड CO2 आणि H2O मध्ये कन्वर्ट केलेले बघायला मिळते. त्याच्यामध्ये भरपूर रिॲक्शन्स असतात, मी काय त्या सगळ्या रिॲक्शन सांगत नाही. फॅटी ॲसिड नंतर पुन्हा ॲसिटिल कोएमध्ये कन्वर्ट केले जातात आणि CO2 मध्ये केले जातात. ग्लिसरॉल नंतर पुन्हा पायरुविक ॲसिडमध्ये कन्वर्ट करून पुन्हा काय केलं जाईल, CO2 आणि H2O मध्ये कन्वर्ट केलं जाईल. ह्या सगळ्यांमध्ये काय होते, एनर्जी रिलीज होते. दॅट एनर्जी इज युटिलाइज्ड. अजून तिसरा मॉलिक्यूल, मेजर मॉलिक्यूल आपल्याला सांगता येईल, तो म्हणजे प्रोटीन्स आहे. बरोबर, प्रोटीन्स खातो आपण. प्रोटीन्स दररोज कमीत कमी 250 ग्रॅम प्रोटीन आपण खाल्ले पाहिजेत. 250 ग्राम प्रोटीन आपण खाल्ले पाहिजेत. आपण किती खातो माहीत नाही. मुलींनी तर कमीत कमी 1 अंड दररोज खाल्लं पाहिजे, कमीत कमी 1 अंड. वाढ मुलांपेक्षा मुलींमध्ये झीज जास्त असते शरीराची, म्हणून ह्या गोष्टी केल्या पाहिजे. किंवा मोड आलेले धान्य 1 वाटीभर खाल्ले तरी भरपूर झाले. गूळ आणि ते जर खाल्लं ना एकदम परफेक्ट, आयुष्यात कधी दवाखान्यात सुद्धा जायची गरज पडणार नाही. आपण खात नाही आणि दवाखान्यात सारखं जातो, उलट करतो आपण. त्याच्याऐवजी काय, आपण खायचं, दवाखान्यात जायचं नाही. आपण दवाखान्यात गेलतो असंच म्हणायचं आणि दवाखान्याचा खर्च इकडं इन्व्हेस्ट करायचा. दॅट्स अ गुड आयडिया. ठीक आहे. प्रोटीन्स आर कन्वर्टेड इन टू द फर्स्ट ॲमिनो acids because all proteins are formed of amino acid, and then amino acids are converted into the CO2 plus H2O plus
युरिया और अमोनिया NH2. बघा, कारण ॲमिनो ॲसिड ॲमिनो ग्रुप असतो तो सुद्धा बाहेर काढला पाहिजे. युरियामध्ये पहिल्यांदा ॲमिनो ग्रुप बाहेर काढला जातो आणि त्याच्यानंतर ॲमिनो ग्रुपपासून युरिया तयार केला जातो. ठीक आहे, आणि तो आपण युरिनच्या मार्फत एक्सक्रीट करतो. तर याच्यामध्ये सुद्धा काय केली जाते? एनर्जी. एनर्जी. दीज ऑल आर द सिम्पलर मोलिक्युल्स. लक्षात ठेवायचं, हे काय आहेत? सिम्पलर मोलिक्युल्स आहेत. सिम्पल म्हटलं तरी चालेल, सिम्पल. आणि प्रोटीन इज अ कॉम्प्लेक्स मोलिक्यूल. So complex molecules are converted into the simple molecules and that reactions are nothing but the catabolic reaction. And during this reaction energy is released. बघा, आपण प्रत्येक वेळेस सांगितलं तिन्ही रिॲक्शनमध्ये आपण काय बघितलं? देर इज अ रिलीज ऑफ एनर्जी. रिलीज ऑफ एनर्जी रिलीज केली जाते. ठीक आहे, अँड दॅट एनर्जी इज युटिलाइज्ड फॉर द मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द बॉडीली ॲक्टिव्हिटी. आपल्या बॉडीमध्ये ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात त्याच्यासाठी आपल्याला ही एनर्जी वापरलेली बघायला मिळते. ठीक आहे, तर ह्या प्रकारच्या रिॲक्शन झाल्या कॅटाबॉलिक रिॲक्शन. एक ग्रुप झाला, भरपूर कॅटाबॉलिक रिॲक्शन होतात, दररोज होत असतात, सतत चालू असतात. एका बाजूला कॅटाबॉलिक रिॲक्शन असतात आणि दुसऱ्या बाजूला ॲनाबॉलिक रिॲक्शन असतात, म्हणजे सिंथेटिक रिॲक्शन असतात. दुसऱ्या प्रकारचे रिॲक्शन काय असतात? ॲनाबॉलिक रिॲक्शन्स. ॲनाबॉलिक रिॲक्शन त्यालाच आपण काय म्हणतो? सिंथेटिक रिॲक्शन्स असं म्हणतो किंवा सिंथेसिस रिॲक्शन्स. बिकॉज दीज रिॲक्शन्स आर इन्वॉल्ड इन द सिंथेसिस ऑफ अ कॉम्प्लेक्स मोलिक्युल्स. आता इथं अगोदरच्या याच्यामध्ये काय बघितलं? कॉम्प्लेक्स टू सिम्पल असं बघितलं. कॉम्प्लेक्स मोलिक्युल्स आर कन्वर्टेड इन टू द सिम्पल. आता इथं उलट आहे. इथं उलट काय? सिम्पल मोलिक्युल्स आर कन्वर्टेड इन टू द कॉम्प्लेक्स वन. बरोबर. और कंपाऊंड म्हणजे छोटा मोलिक्युल असेल त्याचं कन्वर्जन अनेक छोटे मोलिक्युल एकत्र आणले जातील आणि त्याच्यापासून वेगळा केला मोठा मोलिक्युल तयार केला जाईल. आता बघा, आपण प्रोटीन ज्यावेळेस खातो, काही असेल मोड आलेली मोड आलेली मटकी खाल्ली आपली, ती खाल्ली की काय होतं? त्याच्यामध्ये प्रोटीन्स जास्त आहेत. प्रोटीन काय केले जातात? पहिल्यांदा ब्रेकडाऊन केले जातात, ॲमिनो ॲसिडमध्ये कन्वर्ट केले जातात. डायरेक्ट CO2 आणि H2O मध्ये नाही, पण ॲमिनो ॲसिडमध्ये कन्वर्ट केले की ते ॲमिनो ॲसिड काय केलं जातं? आपल्या बॉडीमध्ये घेतले जातात. बरोबर. कार्बोहायड्रेट्स खाल्ले, स्टार्च खाल्लं, स्टार्चचं काय केलं जातं? कन्वर्जन ग्लुकोजमध्ये केलं जातं. ते ग्लुकोज काय केलं जातं? आपल्या ब्लडमध्ये ॲब्सॉर्ब केलं जातं. बरोबर. म्हणजेच काय? सिम्पल मोलिक्यूल काय? ग्लुकोज. and that glucose molecule is utilized to synthesize the large molecule which are present in the body. बघा, मी बऱ्याच वेळा म्हणत असतो आपल्याकडे केस आहेत. केस कधी खाल्ले का आपण? झाले कसे तयार? प्रश्न आहे ना. नख खाल्ले असतील कधी, माहीत नाही. नख असे कुरतडणारे लोक असतात ना. ठीक आहे, पण ते काय खातात असं नाही. ठीक आहे, नुसतं कुरतडतात. पण नख कशी तयार झाली? साधं सिंपल आहे. आता काही लोक बाकीचं म्हटलं तर आम्ही चिकन खातो, मटण खातो म्हणून सांगतील, पण ते काय जसं जे तसं जात नाही आपल्या बॉडीमध्ये. पण हे कसं तयार होतं? फॉर एक्झाम्पल, हेअर्स आर फॉर्म्ड ऑफ अ प्रोटीन. हेअर्स कशानं तयार झाले? प्रोटीन. कुठलं प्रोटीन असतं? केरॅटिन प्रोटीन आहे. बरोबर. केरॅटिन प्रोटीन. आता हे केरॅटिन प्रोटीन कशानं बनलेलं आहे? ॲमिनो ॲसिडनं बनलेलं आहे. पण आपण जे काही प्रोटीन्स खातो त्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड असतात. ते ॲमिनो ॲसिड आपल्या बॉडीमध्ये आणले आणि त्या ॲमिनो ॲसिडचं कन्वर्जन काय केलं? केरॅटिन प्रोटीनमध्ये केलं. दॅट इज अ कॉम्प्लेक्स मोलिक्यूल. ठीक आहे. म्हणजेच साधं एक्झाम्पल बघितलं, ग्लुकोज आपल्याला काय लागतो? कार्बोहायड्रेट्स लागतात. कार्बोहायड्रेट्स आपल्याला लागतात. याच्यातला कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट आहे ग्लायकोजन. काय आहे? ग्लायकोजन इज अ कॉम्बिनेशन ऑफ अ लार्ज नंबर ऑफ अ ग्लुकोज मोलिक्यूल. ग्लुकोज मोलिक्यूल एकमेकांना चिकटले की त्याचा काय तयार होतो? ग्लायकोजन तयार होतो. त्याच्यासाठी आपल्याला कार्बोहायड्रेटचा व्हिडिओ बघायला लागेल. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं ग्लायकोजन तयार होतो. म्हणजे ग्लुकोज काय? सिंपल मोलिक्यूल आहे. ग्लायकोजन काय? कॉम्प्लेक्स मोलिक्यूल आहे. सो फॉर दिस रिॲक्शन देर इज अ रिक्वायरमेंट ऑफ एनर्जी. काय लागते? देर इज अ नीड ऑफ अ एनर्जी. These reactions are the synthetic reactions. Therefore, these reaction needs energy for formation of a bond between the two glucose molecule. दोन ग्लुकोज मोलिक्यूल मध्ये जर बॉन्ड तयार करायचा असेल तर त्यांना काय लागणार आहे? एनर्जी लागणार. सो ॲनाबॉलिक रिॲक्शन. क्लिअर. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रिॲक्शन्स आपल्याला इथं असलेल्या बघायला मिळतात. सो दीज ऑल डिफरंट काइंड्स ऑफ द रिॲक्शन्स आर प्रेझेंट इन द सेल और इन द बॉडी.
दुसरी सगळ्यात महत्त्वाची कॉन्सेप्ट आपल्याला ह्या मेटाबॉलिझममध्ये असलेली बघायला मिळते, दॅट इज अ मेटाबॉलिक पूल ऑर मेटाबोलाइट पूल असं म्हटलं तरी चालेल. मेटाबोलाइट पूल, बरोबर. मेटाबोलाइट पूल. पूल इज अ स्मॉल ग्रुप ऑफ अ मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द कंपोनंट. अनेक कंपोनंटचा छोटा ग्रुप असला की त्याला काय म्हणायचं, पूल असं म्हणायचं. आता मला जर शब्द वापरायचा झाला स्टुडंट पूल, स्टुडंट पूल छोटा ग्रुप कोणाचा, स्टुडंटचा, म्हणजे मी स्टुडंट पूल असं म्हणू शकतो. ग्रुप म्हणायच्या ऐवजी पूल म्हणू शकतो मी. ठीक आहे. तसं कोणाचा पूल आहे हा, मेटाबोलाइट्सचा. मेटाबोलाइट म्हणजे काय, ऑल डिफरंट केमिकल मोलिक्युल्स प्रेझेंट इन द सेल ऑर प्रेझेंट इन द बॉडी आर द मेटाबोलाइट. कुठल्याही प्रकारचे असतील. फॉर एक्झाम्पल काय असेल, ग्लुकोज असेल, बरोबर, ग्लुकोज असेल, ॲमिनो ॲसिड्स असतील, बरोबर, ॲमिनो ॲसिड्स असतील, पायरुविक ॲसिड असेल, पायरुविक ॲसिड आहे, लार्ज मेनी. आता तुम्हाला हे अगोदर गेलेले आहेत म्हणून, किंवा फॅटी ॲसिड्स असतील, फॅटी ॲसिड्स आहेत, ग्लिसरॉल आहे, कोएन्झाईम आहे. ठीक आहे. हां, वेगवेगळ्या प्रकारचे हे सगळे काय आहेत, दीज आर द मेटाबोलाइट्स सिंथेसाइज्ड इन द वन रिॲक्शन. हे एखाद्या रिॲक्शनमध्ये सिंथेसाइज केलेले मेटाबॉलिक मोलिक्युल्स आहेत. आणि हे मोलिक्युल्स काय केले जातात, दीज आर यूज्ड इन द अदर रिॲक्शन. कशात, एखाद्या रिॲक्शनमध्ये ते वापरले जातात. बघा, कॅटाबॉलिक रिॲक्शनमध्ये ग्लुकोज तयार झालेलं बघितलं आपण, ते कुठं वापरलं, ग्लायकोजन तयार करण्यासाठी वापरलं, बरोबर. या सगळ्यांमध्ये काय केलं जातं, काही मोलिक्युल सिंथेसाइज केले जातात आणि काही तेच मोलिक्युल दुसऱ्या रिॲक्शनमध्ये वापरले जातात. ठीक आहे. अशा काही रिॲक्शन्स आपल्याला सांगता येतील. ग्लायकॉलिसिस आहे, ग्लायकॉलिसिस. ग्लायकॉलिसिस काय, ब्रेकडाऊन ऑफ अ ग्लुकोज मॉलिक्यूल. ग्लुकोज मॉलिक्यूलचं ब्रेकडाऊन होतं कशात, पायरुविक ॲसिडमध्ये. त्याच्यामध्ये जे वेगवेगळे सगळे मॉलिक्यूल तयार होतात, ते मॉलिक्यूल इतर रिॲक्शनसाठी सबस्ट्रेट म्हणून काम करतात, इतर रिॲक्शनसाठी सबस्ट्रेट म्हणून काम करतात. आता दुसरी आहे क्रेब्ज सायकल. क्रेबची सायकल आहे. क्रेब सायकलमधले कितीतरी मोलिक्यूल इतर रिॲक्शनसाठी वापरलेले आपल्याला बघायला मिळतील. ठीक आहे. तर हे सगळे रिॲक्शन्स असतात, ह्या रिॲक्शनमध्ये सगळे मोलिक्यूल तयार झालेले असतात, त्या सगळ्यांना काय म्हणायचं, मेटाबॉलिक पूल असं म्हणायचं. क्लिअर. मेटाबॉलिक पूल असं म्हणायचं किंवा मेटाबोलाइट पूल असं म्हणायचं. मेटाबोलाइट इज अ स्मॉल मोलिक्यूल विच इज प्रेझेंट इन द रिॲक्शन एन्व्हायरमेंट. रिॲक्शनच्या एन्व्हायरमेंटमध्ये प्रेझेंट असणारं हे छोटे छोटे मोलिक्युल्स आपल्याला असलेले बघायला मिळतात. तर अशा प्रकारचे कितीतरी मोलिक्युल्स आपल्याला लागतात, आपल्या बॉडीमध्येच तयार होतात आणि ते युटिलाइज केले जातात. आता आपल्या बॉडीमध्ये वॉटर तयार होतं हे माहिती आहे आपल्याला. आता लक्षात आलं ना, CO2+H2O आपण म्हटलं वॉटर तयार होतं, तेच वॉटर कितीतरी वेळेस वापरलं जातं. मग आपण पाणी पितो कशाला, पाण्यासाठी एवढी धावपळ का करायची, टू वॉश द बॉडी. आपल्या बॉडीमध्ये जे काही टॉक्झिक सबस्टन्सेस तयार झालेले असतात ते आपल्याला वॉश आउट करायला लागतात. त्याच्यासाठी आपल्याला जास्त पाणी पिणं गरजेचं असतं. आणि त्याच्यातलं थोडंफार लागलं तर घेतलं जातं, कारण इव्हॅपरेशन पण होतं. त्याच्यामुळे आपल्याला ह्या दोन्ही गोष्टीसाठी वॉटर घ्यावं लागतं. तर वॉटरसुद्धा आपल्याला तयार केलं. एका रिॲक्शनमध्ये वॉटर तयार होतं, दुसऱ्या रिॲक्शनमध्ये ते वापरलं जातं. असंच असतं. एका रिॲक्शनमध्ये ATP तयार होतो, दुसऱ्यामध्ये वापरला जातो. ठीक आहे. अशा पद्धतीनं आपल्याला ह्या सगळ्या मोलिक्युल्सला आपण काय म्हणतो, मेटाबोलाइट पूल असं म्हणतो. आणि हा मेटाबोलाइट पूलसुद्धा परफेक्ट असणं आपल्या सेलसाठी फार गरजेचं असलेलं बघायला मिळतं. क्लिअर. सो इट इज अ कॉन्सेप्ट ऑफ द मेटाबॉलिझम. सो वी विल स्टॉप हिअर टुडे. ठीक आहे. थँक्यू.